या ठिकाणी घेतली मी 1 वाटी डाळ आणि 1 वाटी गूळ। डाळ 1.5 पट पाणी घालून मी शिजवून घेतलेली आहे। मस्त मऊ शिजलेली आहे डाळ। 3 ते 4 शिट्ट्या डाळीसाठी होऊ द्यायच्यात आणि मऊ अशी डाळ शिजवून घ्यायची आहे। त्यानंतर पुरणाच्या जाळीमध्ये ती फेटून घेतलेली आहे मी। पुरण पात्रामध्ये सुद्धा तुम्ही ती फेटून घेऊ शकता। अशा पद्धतीने पुरण फेटून झाल्यावर त्यामध्ये घालून घेतलाय मी 1 वाटी गूळ आणि थोडीशी विलायचीची पूड। जायफळ टाकलं तरी खूप छान। जायफळ असेल तर थोडंसं जायफळीची पूड तुम्ही ह्यामध्ये टाका आणि ह्या पद्धतीने मीडियम फ्लेमवर तुम्ही हे पुरण शिजवून घ्या। त्याला सारखं तुम्हाला हलवत राहावं लागणार आहे। अशा पद्धतीने ते हलवत राहायचे म्हणजे त्याला घट्टपणा येईल आणि त्यामधलं पाणी हे जळून जाईल आणि पुरणाला चांगलं आपल्याला पाहिजे तसं घट्ट होईल। अशा पुरणाची पोळी खूप छान तयार होते, खूप मस्त येते आणि गुळाच्या पुरणाची पोळी तर खूप टेस्टी लागते साखरेच्या पुरणापेक्षाही आणि ती पचायला पण हलकी असते आणि वजनही वाढत नाही। ह्यासाठी आपण गुळाचं पुरण या ठिकाणी केलेलं आहे। अशा पद्धतीने घट्ट असं चांगलं पुरण आपलं या ठिकाणी शिजवून तयार आहे। त्यानंतर आपण पोळीसाठी तयार करणार आहोत कणिक। ती आपण मळून घेतली आहे, चांगली मऊ मळून घ्यायची आहे। सुरुवातीला घट्ट करून थोडं थोडं पाणी लावून त्याला मस्त मळायचे आणि त्यानंतर छोटीशी एक गोल कणकीची गोळी घेतलेली आहे मी आणि त्याची छोटीशी अशी पाती तयार केली आणि त्यामध्ये मी घातले पुरण। तेवढ्याच आकाराचं पुरण घालायचं जेवढ्या आकाराची आपली कणिक आहे तेवढी आणि मोदकासारखा आकार तयार करून त्यामध्ये आपण त्याला चांगलं प्रेस करून घ्यायचे। त्याला थोडीशी वरतून कणिक लावायची त्या गोळीला म्हणजे ते आपल्या हाताला चिकटत नाही। या पद्धतीने व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे आणि त्याला आपण आता लाटून घेऊयात। थोडं हळूहळू पुरणपोळीला लाटून घ्यायचे। तुम्ही नवीन असताल पुरणपोळी करण्यासाठी तर पोळीला थोडंसं हळू लाटा म्हणजे पुरण बाहेर येणार नाही। ह्या पद्धतीने पुरणपोळी लाटून माझी तयार झालेली आहे। खूप जास्त पातळी करण्याचा प्रयत्न करू नका, पुरण बाहेर येण्याची शक्यता असते आणि त्यानंतर ती आपण भाजायला ठेवलेली आहे। मीडियम फ्लेमवर भाजून घेऊयात म्हणजे व्यवस्थित भाजल्या जाईल। हाय फ्लेमवर पण करपण्याची शक्यता असते आणि कमी फ्लेमवरती व्यवस्थित भाजत नाही, म्हणून मीडियम फ्लेमवर पुरणपोळी केव्हाही भाजायची आहे आणि वरतून त्याला आपण तूप लावून घेऊयात। तुम्ही तेल किंवा तूप यापैकी काहीही वापरू शकतात, परंतु तुपामुळे पुरणपोळीला खूप छान मस्त चव येते। अगदी गुळामुळे तर आपल्या पुरणाला टेस्ट आलेलीच आहे आणि अजून तुपामुळे, त्या साजूक तुपामुळे आणखी खूप चवदार मस्त ही पुरणपोळी लागणार आहे। आज विजयादशमीचा आनंद पुरणपोळी बरोबर आपण घेऊयात। अशा पद्धतीने सर्व पुरणपोळ्या मी ह्या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत। तुम्ही पण नक्की करून बघा। माझ्या चॅनलसाठी तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट द्यायलाही विसरू नका। अशा पद्धतीने ही पुरणपोळी आपण तयार करून घेतलेली आहेत। खूप मस्त पुरण झालेलं आहे, त्यामुळे मस्त पुरणपोळी लाटण्यात येत आहे। ह्या पद्धतीने आपण सर्व पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत। 1 वाटी डाळीला 1 वाटीच गूळ ह्या पद्धतीने जर आपण प्रमाण घेतलं तर मस्त पुरण तयार होतं। ह्या पद्धतीने मस्त पुरणपोळी फुगली